Throw has a shelf life of 2 years and is effective against accidental kitchen fires, small domestic fires, inflammable liquid fires, and electrical fires, where small fires quickly turn into raging infernos. But now, you are equipped to prevent disasters. Simply pick, aim, and throw. Be fire ready. राज्याचा अर्थसंकल्प अर्थमंत्री अजित पवार यांनी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये सादर केला। या अर्थसंकल्पामध्ये कोकणच्या विकासासाठी मुंबई गोवा या राष्ट्रीय महामार्गाला पर्यायी महामार्ग बांधणार असल्याची घोषणा केली आहे। हा रस्ता 540 किलोमीटर लांबीचा असेल अशी माहिती अजित पवार यांनी दिली आहे। मागील अनेक दशकांपासून चर्चेत असणारा रेवस ते रेडी या महामार्गासाठी 9,573 कोटींची घोषणा महाविकास आघाडी सरकारने केली आहे। हा महामार्ग एकूण 540 किलोमीटरचा असणार आहे। बॅरिस्टर अंतुले वसंतराव नाईक यांच्या मंत्रिमंडळात सार्वजनिक बांधकाम खात्याचे मंत्री झाले तेव्हा त्यांनी या सागरी महामार्गाच्या कामाला चालना दिली। तत्पूर्वी कोकणातील ठिकठिकाणच्या कार्यकर्त्यांनी अशा किनारी महामार्गाची मागणी राज्य सरकारकडे अनेकदा केली होती। वेंगुर्ले येथील त्या काळातील काही अभ्यासू कार्यकर्त्यांनी महाराष्ट्रातून जाणारा सागरी महामार्ग कसा असावा याचा एक आराखडाच तयार केला होता। तो आराखडा बॅरिस्टर अंतुले यांना सादर केला। तेव्हा सागरी महामार्गाची उपयुक्तता लक्षात घेऊन अंतुले यांनी तात्काळ या रस्त्याच्या कामाला प्राधान्य देण्याचं जाहीर केलं आणि आपल्या रायगड जिल्ह्यातून कामाला सुरुवातही केली होती। तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राइब करायला विसरू नका।